चंद्रावत. देवधरचे डोळे एकटक त्या ज्योतीकडेच पाहत होते. मध्येच त्याचे डोळे आसपासचा खोलीचा परिसर सूक्ष्मपणे न्याहाळत होते. तो दचकला. देवधरने मागे पाहिलं, पण तिथे कुणीही नव्हतं. अजूनही लाईट आली नव्हती. बाहेरचा थंड वारा आत येत होता, त्यामुळे मेणबत्तीच्या ज्योती फडफडत होत्या आणि देवधरची मागच्या भिंतीवर पडलेली सावली थरथरत होती. स्वरू. देवधर मध्येच थांबला. त्याच्या तोंडून नकळत तिचं नाव निघालं होतं. काय म्हणू ग मी तुला? स्वरूपा, रीमा की? अगं, जीवापाड प्रेम केलं होतं मी. आणि तू व्यक्ती नाहीस. देवधर काहीतरी वेड्यासारखंच बडबडत होता. तो अजूनही धक्क्यातून सावरला नव्हता. दिवसा ठीक होतं, पण रात्रीचं काय? देवधर तंद्रीत होता. तेव्हाच दरवाजाच्या लॉकचा आवाज आला. त्या आवाजाने देवधर दचकला. कोण आहे? उसण्या आवाजात त्याने विचारलं. कोणताच प्रतिसाद आला नाही. देवधर खुर्चीतून उठला. हिम्मत करून पुढे जाऊ लागला. अजूनही लॉकचा आवाज येतच होता. त्या शांततेत देवधरच्या पावलांचाही आवाज येत होता. देवधरने आवंढा गिळला. तो आता दरवाजात पोहोचला होता. त्याचा एक हात कडीवर होता. त्याने हळूच दरवाजा किलकिला केला. बाहेर कुट्ट अंधार होता. काहीच दिसत नव्हतं. कोण आहे? देवधरने पुन्हा विचारलं, पण काहीच उत्तर आलं नाही. देवधरने अजून थोडं दार उघडलं. बाहेर कोणीही नव्हतं. पण देवधरला थंड वारा जाणवला, जसा कुणीतरी श्वास बाहेर टाकलाय. त्याच्या अंगावर शिरशिरी आली. त्याने दरवाजा लावण्याची घाई केली. तो मागे फिरला. खोलीतले पांढरे शुभ्र पडदे थंड वाऱ्याने हलत होते. ती संध्याकाळ आता संपत आली होती. काहीच वेळात रात्र होणार होती. हे असे इतका वेळ लाईट का गेलेत? देवधर म्हणाला. बागेत जाऊन यावं का? तेवढंच जरा मोकळं वाटेल. तो स्वतःशी संवाद साधत होता. नाही, नको, इथेच बसू. तशी इच्छा मेली आता सगळ्याची, तो म्हणाला. देवधर. एक अस्फुट आवाज ऐकू आला, पण तो परिचित नव्हता. वेगळाच होता तो. देवधरच्याही कानांवर तो पडला. यश. देवधरला तो आवाज यशचा वाटला, पण नंतर कोणताही प्रतिसाद आला नाही. देवधर पुन्हा आपल्या जागेकडे वळला. आता एक मेणबत्ती विझली होती, त्यामुळे खोली आता अंधुक प्रकाशात हरवली होती. पाणी. देवधर स्वयंपाकघरात पाणी प्यायला गेला. त्याच्या घशाला कोरड पडली होती. तो स्वयंपाकघरात आला. जमिनीवर सगळं पाणी सांडलं होतं. पाणी कसं सांडलं? देवधर पुटपुटला. एक थंड वाऱ्याची झुळूक देवधरपाशी आली आणि त्यातही अस्फुट अशी हाक ऐकू आली. देवधर. देवधर पाणी न पिताच पुन्हा बाहेरच्या खोलीत आला. थोडा वेळ बसला असेल नसेल, तोच दारावर जोरजोरात थापा पडू लागल्या. देवधरने चमकून दाराकडे पाहिले. अजूनही थापा पडतच होत्या. देवधर पुढे पुढे जाऊ लागला. कोण आहे? त्याने विचारलं. शेवटी देवधरने दार उघडलं. दारात स्वरूपा होती. तिचं अंग घामाने धबधबलेलं. ती देवधरच्या मिठीत पडली. तिला धाप लागली होती. तू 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 इथे? देवधर पुरता घाबरला होता. स्वरूपा अजूनही त्याच्या मिठीतच होती. देवधरने स्वरूपाला हातही लावला नव्हता. तुझी खूप आठवण आली रे देवधर. घरी खूप भीती वाटायला लागली. कुणीतरी आहे असंच वाटत होतं, म्हणून इथे आले, स्वरूपा म्हणाली. देवधर काहीच बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यातल्या भीतीची जागा आता प्रेमाने घेतली. जणू त्याला पुन्हा मोहिनी पडली होती. देवधर स्वरूपाचा हात हातात घेऊन खोलीतल्या सोफ्यापाशी आला. तिला बसवलं आणि स्वयंपाकघरात पाणी आणायला गेला. स्वयंपाकघर व्यवस्थित होतं. तिथे पाणीही सांडलं नव्हतं, ना त्याच्या काही खुणा होत्या. देवधर पाणी घेऊन बाहेर आला. तो आला तेव्हा दुसरी मेणबत्तीही विझली होती. आता खोली काळी कुट्ट होती. कशाचाच अंदाज येत नव्हता. तो चाचपडत सोफ्यापाशी आला. स्वरूपा. त्याने हाक मारली. स्वरूपाने त्याचा हात पकडला. तो स्पर्श देवधरला अनोळखी वाटला. तिचे हात बर्फासारखे थंड होते. तिने देवधरला हाताला धरून सोफ्यावर बसवलं.
देवधर निमूटपणे तिथे बसला. थांबा, मी मेणबत्त्या घेऊन येतो, नाहीतर काडेपेटी आणतो. अंधार आहे ना? देवधर उठू लागला. नको ना देवधर, असाच अंधार राहू दे. खूप काही दिसतं या अंधारात. मला अंधार खूप आवडतो, स्वरूपा गूढ आवाजात म्हणाली. स्वरूपाने देवधरचा हात धरून ठेवला. हळूहळू तिची हातावरची पकड घट्ट होत होती. देवधरला वेदना जाणवू लागल्या होत्या. स्वरूपा, देवधर कळवळला. स्वरूपा काहीच बोलली नाही. आता स्वरूपाची नखं देवधरच्या हातात रुतत होती आणि त्यामुळे जखम होत होती. अंधारातही स्वरूपाच्या डोळ्यात देवधरला चमक दिसली. देवधरने हात काढून घेतला आणि स्वरूपाकडे तोंड करून बसला. देवधरने त्याचे दोन्ही हात स्वरूपाच्या गालांवर ठेवले. तिचा चेहरा हातात घेतला. दोघांनाही अंधाराचा फरक पडणार नव्हता. देवधर पुढे सरकू लागला. तेवढ्यात स्वरूपा उठली आणि देवधर खाली पडला. त्याचा तोल गेला होता. एक चेष्टायुक्त असण्याचा आवाज त्या खोलीत घुमला. स्वरूपा, अगं कुठे गेलीस तू? अशी कशी मध्येच गायब होतेस ग? देवधर कसा बसा उभा राहिला. देवधर त्याच्या खोलीत गेला. तो स्वरूपाला शोधत होता. खोली पूर्णतः अंधारात बुडली होती. बाहेरूनही काही प्रकाशाची चिन्ह नव्हती. चंद्रप्रकाशही नव्हता. त्या खोलीत जणू कुणी त्याला मज्जाव केला होता. देवधर त्याच्या खोलीत शिरला. कुणी आहे का? स्वरूपा, स्वरू. शब्द पूर्ण होण्याआधीच त्याच्या अंगावर धपकन काहीतरी पडलं. त्याचं वजन देवधर सहन करू शकला नाही आणि तो खाली पडला. त्याचं डोकं तिथे असलेल्या पलंगाच्या टोकाला आपटलं. देवधरला तो स्पर्श किळसवाणा वाटत होता. काहीतरी लिबलिबीत ओंगळवाणा अंगावर पडल्यासारखं वाटत होतं. त्याची शुद्ध हरपत चालली होती. देवधर. स्वरूपाचा असा घाबरा आवाज जवळ येत येत दूर गेला आणि त्याची शुद्ध हरपली. स्वरूपा आतमध्ये आली. तिथेच खिडकीजवळ तेच रक्तपिशाच्या लाचारासारखं उभं होतं. स्वरूपाने त्याच्याकडे लाल झालेले डोळे वटारून पाहिलं. जणू तिला ते रुचलं नव्हतं. देवधरने जेव्हा डोळे उघडले तेव्हा तो त्याच्याच पलंगावर होता. त्याला तिथे कोणीतरी झोपवलं होतं. त्याने उठायचा प्रयत्न केला, पण त्याला ते साध्य झालं नाही. नको, आराम कर, उठू नकोस. स्वरूपाचा वृक्ष तुटक आवाज देवधरला ऐकू आला. स्वरूपा. देवधरने आजूबाजूला पाहिलं. त्याचं डोकं दुखत होतं. त्याच्या उजव्या कुशीला स्वरूपा बसली होती. खरं तर वेळ कमालीचा हळू चालला होता. देवधर डोकं धरून उठला. तो स्वरूपाच्या कुशीत शिरला. त्याला प्रेम हवं होतं. स्वरूपा त्याच्यापासून लांब लांब जात होती. देवधरने स्वरूपाला हातात धरून खेचलं आणि स्वतःजवळ ओढलं. तशी स्वरूपा देवधरच्या बाजूला झोकली गेली. देवधर. ओळखीचा आवाज देवधरच्या कानांवर पडला. तसा देवधर धक्क्याने उठून बसला. तू इथे काय करतेस? आणि इथे आलीस कशी? तू स्वरूपा नाहीस. जा, चालती हो इथून. देवधर सरकत सरकत खाली उतरून बाहेरच्या खोलीच्या दिशेने धावला. तसा खोलीभर गुरगुरण्याचा आवाज घुमला. स्वरूपा देवधरच्या मागे आली. देवधर, अरे देवधर, मीच तुझी स्वरूपा, ती म्हणू लागली. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.